गोठौली गांव में दिन दहाड़े चोरी की वारदात हुई है। इसमें चोर ने अलमारी से 2,68,250 रुपए के आभूषण उड़ा लिए। सीसीटीवी और तकनीकी जांच के आधार पर रबाले पुलिस ने नौकर नूर आलम शेख को कोपर खैरने से गिरफ्तार कर लिया है। आरोपी पश्चिम बंगाल भागने की तैयारी में था। रबाले पुलिस ने आरोपी से सोने और चांदी के आभूषण जब्त कर रबाले क्षेत्र में 5 अपराधों को भी सुलझाया है। इस बारे में अधिक जानकारी रबाले के सीनियर पुलिस इंस्पेक्टर संजीव धुमाल ने दी है। हा तपासाचा भाग है। आता तपासा मध्ये तो कोणत्या रूम मध्ये राहत होता, त्याचा ॲग्रीमेंट कोणी केला होता, भाड्याने राहत होता का, त्याचा मूळ मालक कोण आहे, त्या आता तपासाचा भाग आहे। आम्ही ते तपासामध्ये निष्पन्न करू या बाबीसाठी। आता उद्यापर्यंत आहे तो पोलीस कस्टडीमध्ये। आम्ही त्याचं रिमांड मान्य न्यायालयाला रिक्वेस्ट करून एक्सटेंड करून घेणार आहोत, जेणेकरून त्याचे काही साथीदार आहे त्याच्यामध्ये, त्यांनासुद्धा आम्ही ताब्यात घेण्याचा प्रयत्न करणार आहोत। तपास करून त्यांनासुद्धा ताब्यात घेऊन आणखी गुन्हे उघडकीस आणण्याचा आमचा प्रयत्न राहील। हां, आत्तापर्यंत केलेल्या तपासामध्ये त्याचा एक आरोपी डिस्क्लोज झालेला आहे, तर त्याचा शोध चालू आहे।